नमस्कार, कशा आहात सगळे? तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीजमध्ये. आज आपण मस्त अशी रक्षाबंधन स्पेशल स्वीट रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 1/3 कप एवढी पिठी साखर घेतलेली आहे. आता मी इथे 1/4 कप एवढं दूध घेतलेलं आहे. आता हे आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. आता 1/4 कप मधलं मी अर्ध दूध टाकलेलं आहे आणि दूध आणि साखर आपल्याला इथे आता छान अशी मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे दूध आणि साखर मी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये टाकायची आहे मिल्क पावडर. तर इथे मी 1/2 कप मिल्क पावडर घेतलेली आहे, म्हणजे 125 ग्रॅम एवढी. आता ही आपण यामध्ये टाकून घेऊ. आता मिल्क पावडर सुद्धा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे मी 1/4 कप मधलं अर्ध दूध हे ठेवलेलं आहे. आता यामध्ये जर का आपल्याला दूध लागेल तर आपण यामध्ये टाकणार आहोत. सध्या मी हे असंच छान असं मिक्स करून घेते. आजची जी आपली रेसिपी आहे ती अगदी झटपट, मस्त आणि त्याचबरोबर खूप टेस्टी सुद्धा आहे. तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि हो, रक्षाबंधन स्पेशल आपली ही स्वीट रेसिपी आहे. तर तुम्हाला जर का आवडली आजची रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच छान छान रेसिपीज मी तुमच्यासोबत घेऊन येत राहील. तर बघा, इथे मी मिल्क पावडर छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता जेवढी आपण मिल्क पावडर टाकलेली होती तेवढंच मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, म्हणजेच खोबऱ्याचा खीस. हा पण आपण यामध्ये टाकून घेऊ. तर आतापर्यंत जेवढं मी दूध टाकलेलं होतं तेवढ्याच दुधामध्ये मी हे केलेलं आहे. आता आपण थोडंसं दूध यामध्ये ऍड करून घेऊ. तर बघा, इथे मी आता हे सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. जेवढं आपण दूध घेतलेलं होतं त्यापैकीही 2-3 चमचे दूध हे शिल्लक राहिलेलं आहे. आता हे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे मस्त असे पेढे तयार करायचे आहेत. आता थोडासा गोडा आपल्याला तोडायचा आहे आणि याला छान असा पेढ्यासारखा आकार द्यायचा आहे. तुम्ही याला कुठलाही शेप देऊ शकता. मी याला गोल असा शेप देते. बघा किती सुंदर आणि मस्त इथे आपला पेढा जो आहे हा तयार झालेला आहे. तर असेच पेढे आता आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आणि आजची जशी आपली स्वीट रेसिपी मस्त आहे तशाच मी मस्त मस्त अशा स्वीट रेसिपीज या आधी सुद्धा केलेल्या आहेत. तर त्या तुम्हाला बघायच्या असतील तर मी आय बटनवर देईल, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि ज्या आय बटनवर मी तुम्हाला रेसिपी देणार आहे त्यामध्ये रक्षाबंधन स्पेशल रेसिपी सुद्धा आहेत, तर त्याही तुम्ही बघू शकता. आता मी इथे पेढ्यांना मस्त असा सिल्वर पेपर हा लावून घेतलेला आहे. आता आपल्याला मिडलला एक चेरी ठेवायची आहे, म्हणजे दिसायला अगदी मस्त आणि मार्केटसारखा आपला पेढा दिसेल. बघा किती सुंदर दिसतोय. अशा प्रकारे पेढा तुम्हीही घरी बनवून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. या रक्षाबंधनला नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग आपण भेटूया असाच एका मस्त अशा रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. टेक केअर. बाय बाय.